आज माझंही स्वप्न पूर्ण झालं. प्रत्येक बाईला वाटतं स्वतःचं एक घर असावं. मोठं नसलं तरी चालेल, पण हक्काचं एक घर असावं. माहेरच्यांसाठी परक्याचं धन, सासरच्यांसाठी परक्याची मुलगी. तेव्हा मन म्हणतं स्वतःचं एक घर असावं, जिथं घरची बाई नसून लक्ष्मीचं स्थान असावं, जिथल्या भिंतींवर आपल्या हाताचे ठसे असावे, जिथला उंबरा ओलांडताना आपल्यालाही तितकाच आनंद व्हावा. स्वप्नातलं नसलं तरी चालेल, पण हक्काचं एक घर असावं. तिथल्या कानाकोपऱ्यात आपला हक्क असावा. प्रत्येक भिंत आपल्या मनाप्रमाणे सजवता यावी. होम करताना तुझ्या बाजूला मी बसावं. सोबतच सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू असावं. घरच्या पाठीवर माझंही नाव असावं. ऐश्वर्याने भरलेलं नसलं तरी प्रेमानं बांधलेलं एक स्वतःचं घर असावं. प्रत्येक बाईचं स्वप्न असतं, एक छोटंसं हक्काचं घर असावं. एक छोटंसं हक्काचं घर असावं. आज माझंही स्वप्न पूर्ण झालं. प्रत्येक बाईला वाटतं स्वतःचं एक घर असावं. मोठं नसलं तरी चालेल, पण हक्काचं एक घर असावं. माहेरच्यांसाठी परक्याचं धन, सासरच्यांसाठी परक्याची मुलगी. तेव्हा मन म्हणतं स्वतःचं एक घर असावं, जिथं घरची बाई नसून लक्ष्मीचं स्थान असावं, जिथल्या भिंतींवर आपल्या हाताचे ठसे असावे, जिथला उंबरा ओलांडताना आपल्यालाही तितकाच आनंद व्हावा. स्वप्नातलं नसलं तरी चालेल, पण हक्काचं एक घर असावं. तिथल्या कानाकोपऱ्यात आपला हक्क असावा. प्रत्येक भिंत आपल्या मनाप्रमाणे सजवता यावी. होम करताना तुझ्या बाजूला मी बसावं. सोबतच सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू असावं. घरच्या पाठीवर माझंही नाव असावं. ऐश्वर्याने भरलेलं नसलं तरी प्रेमानं बांधलेलं एक स्वतःचं घर असावं. प्रत्येक बाईचं स्वप्न असतं, एक छोटंसं हक्काचं घर असावं. एक छोटंसं हक्काचं घर असावं. आज